नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीजमध्ये। आज आपण मस्त अशी सांडग्यांची भाजी बघणार आहोत, अगदी पटकन तयार होणारी। चला तर मग ही भाजी कशी बनवायची आपण बघूया। सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये थोडंसं जवळपास एखादी चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल जे आहे हे कढईला छान असं लावून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला जे करोडे आपण तयार करून घेतलेले आहेत ते हलकेसे भाजून घ्यायचे आहेत तेलावरती। तेल आपल्याला खूप टाकायचं नाहीये, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, अगदी 1 चमचा तेल मी टाकलेलं आहे। तर बघा, करोडे जे आहेत हे हलकेसे भाजून झालेले आहेत, थोडासा कलर यांचा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता हे आपण काढून घेऊ। आता आपल्याला कढईमध्ये 4-5 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे। यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे, एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे। त्याचबरोबर 1 चमचा अद्रक आणि लसूण ची पेस्ट। फक्त तुम्ही लसूण जरी चिरून टाकला तरी चालेल आणि अशा प्रकारे थोडंसं अद्रक त्यामध्ये ठेचून टाकलं तरीही चालेल। आता हे आपण छान असं परतवून घेऊ। आणि ज्या सांडग्यांची भाजी आपण बनवतोय ती सांडगे कशी बनवायची याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, ती तुम्हाला बघायची असेल तर आय बटनवर मी देईल। आणि त्याचबरोबर अशा छान छान ज्या झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत त्याही तुम्हाला मी देईल, त्याही तुम्ही बघा, म्हणजे पटकन तुम्ही स्वयंपाक म्हणजे संध्याकाळचं किंवा सकाळचं जेवण तयार करू शकता। तर बघा, इथे हे छान असं परतवून झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी हळदीची पावडर टाकायची आहे, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धण्याची पावडर, 1 चमचा जिऱ्याची पावडर, अगदी थोडासा चिमूटभर एवढा गरम मसाला। हे छान असं आपण परतवून घेऊ। गॅसची जी फ्लेम आहे ती मी लो ठेवलेली आहे सुके मसाले टाकताना, म्हणजे ते जळणार नाही। आता यात आपल्याला जे आपण भाजून घेतलेले करोडे आहेत ते टाकायचे आहेत। 4-5 करोडे मी बाजूला ठेवलेले आहेत, ते का ते मी तुम्हाला सांगेल। करोडे थोडेसे परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे करोडे छान असे शिजले पाहिजे। छान असं मिक्स करून घेऊ आपण। यामध्ये अजून आपण मीठ टाकलेलं नाहीये, मीठ आपण नंतर टाकणार आहोत। तर आजची जी आपली करोड्यांची रेसिपी आहे म्हणजे सांडग्यांची रेसिपी आहे ती खूप छान लागते। एकदाचे सांडगे आपण घरात बनवून ठेवले की कधीही आपण ही सांडग्यांची भाजी घरी बनवू शकतो। तर तुम्हीही अशा प्रकारे सांडग्यांची भाजी बनवा आणि आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी पायल रेसिपीजला सबस्क्राइब करा। आता यावर आपण झाकण ठेवूया। तर बघा, थोडेसे जे सांडगे आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत। आता हे आपण थोडेसे बारीक करून घेऊया। तर बघा, इथे मी हे हलकसं बारीक करून घेतलेलं आहे। असंच आपल्याला करायचं आहे, खूप याची पावडर आपल्याला करायची नाहीये। इथे 5-7 मिनिटं झालेली आहेत। आपले करोडे जे आहेत हे छान असे शिजलेले आहेत, हे बघा लगेचच तुटतायत, म्हणजे इथे करोडे छान असे झालेले आहेत। इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत। आता जे आपण थोडेसे करोडे बारीक करून घेतलेले होते हे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे। यामुळे भाजीची जी ग्रेव्ही आहे तिला छान असा घट्टसरपणा म्हणजे दाटपणा येतो। ज्या जुन्या आज्या वगैरे होत्या, माझी आजी सुद्धा अशीच बनवायची किंवा यांची आजी सुद्धा अशाच प्रकारे करोडे थोडेसे बारीक करून घ्यायची। त्यावेळेस मिक्सर वगैरे नव्हते तर ते खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची माझी आजी आणि अशा प्रकारे जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा त्यामध्ये टाकायची, म्हणजे ग्रेव्ही छान अशी दाटसर होते आणि चवीला ही भाजी छान लागते। थोडंसं पाणी मी टाकून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ। सांडग्यांमध्ये पण ऑलरेडी मीठ असतं, म्हणून थोडं व्यवस्थित सांभाळूनच आपल्याला मीठ टाकायचं आहे। तर यावर आपण अगदी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून घेऊ। तर बघा, इथे आपली भाजी जी आहे ती छान अशी झालेली आहे। ग्रेव्ही तुम्ही बघू शकता किती छान अशी दाटसर झालेली आहे, जे वाटण आपण टाकलेलं होतं त्यामुळे। तर अशा प्रकारे तुम्ही पण ही सांडग्यांची भाजी घरी बनवून बघा। यावर आपण मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ। तर बघा, इथे आपली मस्त अशी सांडग्यांची जी भाजी आहे
ही खाण्यासाठी रेडी आहे। तर तुम्हीही अशा प्रकारे सांडग्यांची भाजी घरी बनवून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा। आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।